गोकुळ सोबत गोकुल। गेल्या 8 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्ते मोठ्या प्रमाणात खचलेत, तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्याने धोका निर्माण होतोय। रस्ताच नसल्याने वाहनही येत नाहीत, त्यामुळे आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीत रुग्णांना घालून रुग्णालयाकडे न्यावं लागतं। ही परिस्थिती वेंगुर्ले मठ परबवाडी येथील वाडीवर उद्भवली आहे। वेंगुर्ला मठ सातेरी मंदिराकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचला असल्यानं परबवाडी येथील 40 घरांना अतिवृष्टीत धोका निर्माण झालाय। डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागतं, तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे त्याच रस्त्यावरून कसरत करत शाळेत जावं लागतं। त्यामुळे मठ येथील ग्रामस्थातून तातडीनं शासनानं रस्ता करावा अशी मागणी जोर धरते। इथे भरपूर पाऊस पडलेला आहे आणि इथे आता दरड कोसळण्याची शक्यता आहे। आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना भरपूर प्रॉब्लेम होतो शाळेत जायला। इथे कुठे रिक्षा मिळत नाही, कुठे बाईकवरून न्यायला पण मिळत नाही, त्यामुळे इथे खूप कठीण परिस्थिती झालेली आहे। शासनाने इकडे जरा लक्ष द्यावा, नुसतं फक्त इलेक्शनसाठी येऊ नये, आमच्या रस्ता बघण्यासाठी पण यावा। इथे वाहन काही येऊ शकत नाही, आम्हाला पालखीत बसून न्यावं लागतं त्यांना, त्याच्यामुळे खूप परिस्थिती कठीण झालेली आहे आमची। वारंवार प्रशासनाकडे ग्रामपंचायत स्तरावर आमदारांपर्यंत प्रत्येकापर्यंत आम्ही वरिष्ठपर्यंत पोहोचलो, प्रत्येक ऑफिसात, पण आजपर्यंत ह्याची कोणीही दखल घेऊ नाही। ज्यावेळी इलेक्शन येईल काय प्रत्येक प्रतिनिधी आमदारांची लोक म्हणा आणि बाकी जे कोण असतात राजकारणाचे प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हे येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेलं असा, आता आमचं मतदान करा। मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो, पण आजपर्यंत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे। आम्ही वारंवार शासन दरबारावर म्हणा मागणी करतो, प्रत्येक पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणा, समजलं प्रत्येक ह्याच्यातलं शाखा प्रमुख म्हणा, प्रत्येकाकडे आम्ही हे करून पण अजून कोण ह्याच्याकडे हे करणार नाही। रस्तो मंजूर झालेलो असा, समजलं मग रस्तो मंजूर झालेलो असा, पण पुढे पण त्याची काय हे होऊ नाही ना, अजून काँक्रिटीकरण मंजूर झालं पण अजून पुढे त्याची काय दखल कोणी अजून घेऊ नाही। असं निवडणुका आल्या की राजकीय पुढारी येऊन रस्ता करण्याचं आश्वासन देतात, मात्र निवडणूक कालावधी निघून गेला की समस्यांकडे दुर्लक्ष करतात, तर काही मंजूर रस्ते असतानाही केले जात नाही। त्यामुळे अवेळी आलेल्या मान्सूनपूर्व पावसाचा फटका मठ परबवाडी येथील 40 घरांना बसलाय। वयोवृद्ध व्यक्ती आजारी असल्यास रुग्णालयाकडे नेताना डोलीनं अथवा घोंगडीच्या सहाय्यानं झोपाळा करत न्यावं लागतं, त्यामुळे येथील सर्वसामान्य ग्रामस्थातून शासनाबद्दल नाराजी व्यक्त होते। रस्त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे, तिथे येऊन प्रशासन स्व लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे। आणि ह्याच्यापुढे 40 घरं आहेत, इथे 40 घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही, त्यांना फटकुरातून किंवा अशातून घालून न्यावं लागतं आम्हाला, अशी परिस्थिती आहे। आणि 40 घरांचे इथे कोण म्हातारी माणसं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा आणि कोणी जर ॲक्सिडेंट झालं काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे। आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही। रस्ता मंजूर होऊन सुद्धा घडोघडी ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा कागदपत्र करून सुद्धा अजूनपर्यंत त्याचा दखल घेतली जात नाही आहे। बघा तो प्रशासनाने येऊन स्वतः येऊन बघावं की किती घरांना धोका आहे। सगळी डोंगराळ भाग आहे, उद्या दरड बिरड कोसळली काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।